तर मित्रांनो, आज आपण बनवणार आहे पावभाजीपासून दाबेली. अतिशय सोप्या प्रकारे आज आपण बनवणार आहे दाबेली. तर तुमचा जास्त वेळ नाही घेते, दाबेली बनवायला सुरू करूया. साहित्य: डाळिंबाचे दाणे, पावभाजी, टोमॅटो सॉस, बारीक शेव, साल काढून घेतलेले भाजलेले शेंगदाणे आणि बारीक चिरलेला कांदा. सर्वप्रथम आपल्याला पाव घ्यायचे आणि त्याला मधून कापून घ्यायचे अशा प्रकारे. आता सुरू करूया रेसिपी बनवायला. सर्वप्रथम पावाच्या एका बाजूला आपण पावभाजी लावून घेऊया आणि दुसऱ्या बाजूला टमाटा सॉस, त्याच्यावर थोडेसे डाळिंबाचे दाणे टाकून घेऊया आणि कांदा, थोडेसे शेंगदाणे आणि थोडीशी बारीक शेव. आता हा पाव बंद करून आपण हे चारही पाव तसेच करून घेऊया. इथं आपण पाहू शकता आम्ही चारही पाव करून घेतले आहे अशा प्रकारे. त्यानंतर आपल्याला गॅसवर तवा ठेवायचा आहे आणि गॅस चालू करून घ्यायचा आहे. त्याच्यावर थोडंसं तेल टाकायचं आहे. तुम्हाला बटर आवडत असेल तर बटर बी टाकू शकता. आता आपण तव्यावर आपले पाव ठेवून घेऊया. आता आपण दुसऱ्या बाजूने उलटून घ्यायचं आहे आणि गॅस बारीकच ठेवायचा आहे. दोघी बाजू क्रिस्पी करून घ्यायची आहे. आता आपण आपले पाव सर्व करून घेऊया. पाहू शकता आपली इथं दाबेली तयार झाली आहे. उरलेल्या पावभाजीपासून आपण दाबेली बनवू शकता. आणि तुम्हाला पावभाजीची रेसिपी लागत असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, जाऊन पाहू शकता. आजसाठी एवढंच. तर भेटूया पुढच्या वेळेस. बाय.